सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सैनिक शाळेत शिक्षक पालक सभा संपन्न. यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार. कोगनोळी येथील हनबरवाडी रोडवरील इंटरनॅशनल पब्लिक स्कूल अँड स्पेशल डिफेन्स करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने माध्यमिक विभागाची शिक्षक पालक सभा उत्साहात संपन्न झाली. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव कुमार पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थित म्हणून संस्थेच्या अध्यक्षा रेखा पाटील, उपाध्यक्ष अनमोल पाटील, पालक प्रतिनिधी ज्योती जाधव, गोकुळा पाटील, सुनील पट्टेकुडे, बाळासो डोंगरे हे होते. स्वागत व प्रास्ताविक श्रीनिवास नलवडे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून मान्यवरांचा पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये यशस्वी विद्यार्थी श्रेयस कासुटे, प्रज्वल निकाडे, आर्यन डोंगळे, अविनाश पाटील यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अनमोल पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांचा सर्वोपरी विकास हा गुरुकुलाचे लक्ष असून त्याप्रमाणे आम्ही कार्य करत आहोत. मुलांना सैनिक शिक्षण देऊन यशस्वी व्यक्तिमत्व घडवण्याची जबाबदारी घेतली आहे असे सांगितले. अध्यक्ष कुमार पाटील यांनी गुरुकुलमध्ये राबवित असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन बेलेकर यांनी केले, तर आभार अभय नवाळे यांनी मानले. महानकारी न्यूज साठी कोगनोळीहून अनिल पाटील.